पणजेकारांक तत्व आणि पक्षाच्या विचाराकडे निष्ठा दवरपी उमेदवार जाय। आपणे तांचे बरोबर 30 वर्सां काम केला, पूण एन वेळार म्हाका तिकेट दिवचे बदला 2 वर्सां आदी खंयच्यान तरी आयिल्ल्या मनशाक काडून तिकेट दिल्या, जाचें नांव घेवपाक लज दिसता। मनोहर पर्रीकाराक पणजेकारांनी ताच्या मुल्याक लागून वेचून हाडिल्लो। हांव तीच मुल्यां फुडें व्हरपाक सोदतां। मनोहर पर्रीकाराचो पूत उत्पल पर्रीकाराची ही उतरां। फकत मनोहर पर्रीकाराचो पूत म्हण न्हय, जाल्यार पक्षात आदी काम करून दाखोवचें पडटा, अशें गोंयचो वेंचणूक प्रभारी देवेंद्र फडणवीसान सांगले। हाची पत्रकारान याद करून दिली। ताजेर उत्पलान सांगले, फाटले खेपेय उत्पलाक भाजपान तिकेट दिवंक नासली, हे खेपेय ती बाबूश मोन्सेराताक दिली। त्या उपरांत दुखवल्ल्या उत्पल पर्रीकारान पक्षाच्या वांगडीपणाचो राजिनामो दिलो आनी भाजपान दिल्ले दोनूय पर्याय भायर आयत पणजे अपक्ष म्हूण वेंचणूक लडोवपाची तयारी केल्या। As you are aware, Manohar Parrikar has represented Panji constituency for more than 2 decades. This was possible because he enjoyed love and affection from people of Panji. All these years, he had developed immense bond with people of Panjim, which even I have developed. And people of Panjim didn't vote for Manohar Parrikar just because he is Manohar Parrikar. They voted and supported him because he stood for some values. He stood for something. The time has come for me to also stand for those values. I tried my best even during last election and this election to convince my party that I enjoy not only support of all the workers who have built this party for last 30 years, who have toiled with my father to build this party in Panji, they are also toiling with me today. I enjoy their support. I also enjoy support of general population of Panji. In spite of that, for some reason, I am not able to get the candidature of Panji constituency. It has been given to someone who has opportunistically come within the party in last 2 years. Due to these circumstances, I have no choice but to stand for the values my father believed in and go ahead and let people of Panjim decide my political fate. So I would like to announce that I will be contesting as an independent candidate from Panji constituency. Thank you. Are you deciding from BJP? I am that is a technically given. So I am contesting as independent candidate. तो मी दुसरे ऑप्शन्स कसे ॲक्सेप्ट करू शकतो, ते ऑप्शन्स का आले? सो हा तो प्रश्न आहे। मी चिरंजीव म्हणून जर मागणार होतो तिकीट, तर गेल्या वेळेस मागायचो. आय वुड हॅव इन्सिस्टेड ऑन दॅट. तेव्हा पार्टीने सांगितलं, मी ऐकलं. आता जे डिसिजन झालेले आहेत, कुठेतरी तुमचे कोर बिलीफ्स असतात, त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा जातात तेव्हा तुम्हाला काहीतरी जो कॅन्डिडेट दिला आहे त्याच्याबद्दल मी ते बोलायला पण मला लाज वाटते. सो असं पणजीत जिथे 30 वर्ष ही पार्टी मोठी केली आहे, असं असताना 2 वर्ष कोणतरी दुसरीकडून आलेल्या याला दिल्यामुळे विथ सच अ रॅप शीट मला काही एक चॉईस राहिलेलं नाही. मला ते लोकांकडे जावं लागतं. आणि जे लोकांनी वडिलांना एवढी वर्ष पार्टीच वाढवायला हे केले, ते माझ्याबरोबर आहे. अपक्ष वेंचणूक लढयतलो, पूण भाजपा सोडून खंयच्याय पक्षाचो तेंको घेतलो अशें भावूक जायत उत्पलान सांगले। मिडिया मुखार उलयतना भाजपांतल्या वयल्या फळयेंतल्या फुडाऱ्यांनी कशी वागणूक दिली तेवूय सांगले आनी तत्वां सांगपी भाजपान कसले तरेचो उमेदवार वेंचलो तेवूय सांगतना ताजो गळो दाटलो। ते हांव सगळ्या गोंयच्या लोकां फुडें रायट टायमार दवरतलो. दिस इज नॉट द any support required to fight against the type of candidate I have. I don't have to mention the list. The Chief Minister himself has told to people of Panjim during the by-poll when he was a Congress candidate what are his all the track record, rap sheet he has. So for that, any support is always welcome. People know what kind of, they can see my profile and they can see the profile of the candidate which the party has given and how is it possible for person like me to just accept it. ज्यांना तिकीट देण्यात आलंय भाजपच्या वतीनं ते म्हणतात आम्हाला मनोहर पर्रीकरांचा वारसा पुढे न्यायचा आहे,
नेमकी तुमची कमेंट काय याच्यावरती? नो कॉमेंट. पर्रीकारान सदांच पार्टी वाडपाक उर्बा दिली. उत्पलानय तेच करचे. आमी ताजी काळजी घेतले हे भाजपा श्रेष्ठींचे भुमिकेचेरय उत्पलान जाप दिली. तेच बरोबर आपल्याक कसो कुशीक काढलो ताजेरय भाष्य केले. ते म्हणतात की संघटन शरण पर्रीकर कायम राहिलेले होते आणि उत्पल पर्रीकरांनी तेच करावं, मग पक्ष त्यांची काळजी. गेल्या वेळी पण जेव्हा संघटनने माझी कॅन्डिडेटच्या लोकांचा सपोर्ट आणि कार्यकर्त्यांचा सपोर्ट असताना पण काही विशिष्ट कारणांमुळे रिजेक्ट केला, जे इकडच्या लोकांना माहीत आहे, लोकल लोकांना सर्कमस्टन्सेस माहीत आहे, तेव्हा पण मी पार्टीचंच ऐकलं होतं. आता कुठेतरी ते पर्रीकरांच्या पार्टीतले डिसिजन असे वाटत नाही, म्हणून मला हे शेवटी कधीतरी लोकांकरता थांबावं लागतं आणि आय एम डुईंग दॅट. जेव्हा माझे वडील ॲक्टिव्ह होते तेव्हा मी कधीच तुम्हाला दिसलं नसणार की मी कुठे पुढे येऊन काय माझं वजन नाही. आता मला म्हणजे लोकांकरता जे मला माझ्याबरोबर आहेत त्यांच्याकरता ते करावं. Obviously, my name was there, but somehow it was removed. ते म्हाका तुका खबर आसतलें, हांवें सांगपाची गरज ना. लोकल लोकांक खबर आसा. शेवटाक उत्पलान सांगले तेवूय तितलेच महत्वाचे. हे महत्वाचे झूज हांव ते लढपाक सोदता. कसले महत्वाचे पद वा कसलीच अपेक्षा दवरिनासतना म्हज्या बापाय बरोबर जे कार्यकर्ते आनी लोक आशिल्ले तांकां तीच मुल्यां घेवन बरोबर घेवन वचपाक सोदता. पणजेकारांक एक नितळ चारित्र्याचो सुशिक्षीत उमेदवार जाय. मी कुठच्याही पद किंवा पोस्ट करता हे करत नाही, हे माझ्या व्हॅल्यूज करता मी करतो. याच्यात एक कठीण हे असणार आहे, युद्ध असणार आहे. त्याचा निकाल मला आय एम फायटिंग अलोन. सो ते असताना पण आय एम डुईंग इट. आय एम नॉट डुईंग इट फॉर सम पोस्ट ऑर समथिंग किंवा मला काय नंतर मिळणार किंवा आता मिळणार. पणजीचे लोक माझ्या वडिलांबरोबर थांबलेले 30 वर्ष ही पार्टी लहानातून मोठी करताना, आणि त्यांच्याकरता आय ओ इट टू दॅम टू गिव्ह देम अ गुड ऑनेस्ट इंटिग्रिटी असलेला एज्युकेटेड चॉईस. आय हॅव लेफ्ट विथ नो अदर चॉईस. सो दिस इज माय लास्ट ऑप्शन टू गिव्ह देम द चॉईस. गोवा 365 खातीर पणजेच्यान श्यामचारी.